मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये त्याचबरोबर बदलत्या हवामानामुळे सर्दी, कफ, खोकला, घसा दुखणे, ताप येणे अशा प्रकारचे इन्फेक्शन आपल्याला होत असतात। विशेषतः घरातील लहान मुलाला हे इन्फेक्शन लवकर अटॅक करत असतात। या सर्व समस्या जरी लहान वाटत असल्या तरी नंतर हे आजार मोठे रूप धारण करतात। त्यामुळे इलाजापेक्षा उपाय बरा असे म्हणून आपण अनेक घरगुती उपाय या व्हायरल इन्फेक्शनसाठी करत असतो। असाच एक साधा सोपा घरगुती उपाय आज आपल्यासाठी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे, ज्यामुळे लहान मुलांमधील सर्दी, कफ, खोकला, ताप या समस्या कायमच्या दूर होतात। नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात घरगुती उपाय हे ऑफिशियल चॅनल। चला तर मग सुरू करूया। मित्रांनो, इन्फेक्शन पासून वाचण्यासाठी आपल्या घरातील अनेक वस्तूंचा आपल्याला उपयोग होत असतो। त्यातील 2 अतिशय महत्त्वाच्या वस्तू आज आपण या ठिकाणी वापरणार आहोत। पहिला पदार्थ आहे लवंग। लवंग हे श्वसनाच्या ज्या समस्या आहेत त्यावर अत्यंत गुणकारी आहे। मायग्रेन, सर्दी, कानातील इन्फेक्शनसाठी लवंग खाल्ली जाते। सायनस यापासून सुटका मिळवण्यासाठी लवंगाचे तेल 2 थेंब 1 ग्लासभर पाण्यामध्ये टाकून जर तुम्ही ते पिलत तर सायनसवर खूप मोठा चांगला आराम आपल्याला पडतो। अंघोळीच्या पाण्यामध्ये लवंग टाकून जर तुम्ही अंघोळ केली तर तुम्हाला रिलॅक्स वाटून तुमचा दिवसभराचा जो थकवा आहे तो थकवा दूर होतो। अशी ही बहुगुणी लवंग आपण यासाठी वापरणार आहोत। कढईमध्ये किंवा तव्यावरती आपण या लवंगा चांगल्या प्रकारे भाजून घ्यायच्या आहे। अशा प्रकारे जर लवंग फुगली तर ती चांगल्या प्रकारे भाजलेली आहे असं समजायला काही हरकत नाही। एका व्यक्तीच्या एका वेळच्या उपचारासाठी तुम्हाला एकाच लवंगेचा वापर करायचा आहे। तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता लवंगांची पावडर मी या ठिकाणी भाजल्यानंतर करून घेतलेली आहे। एका वेळी एकाच लवंगेची पावडरचा वापर तुम्ही करायचा आहे। तुम्ही जास्त लवंगा भाजून ठेवून त्याची पावडर मिक्सरमध्ये बनवून ती साठवून ठेवू शकता आणि तिचा वापर तुम्हाला आवश्यकता पडेल तसा करू शकता। एक लवंगेची पावडर अशा प्रकारे चमच्यामध्ये घ्यायची आहे। यामध्ये आपल्याला दुसरा जो पदार्थ मिक्स करायचा आहे तो आहे मध। 1 चमचा मध आपण यामध्ये मिक्स करणार आहोत। हे मिश्रण आपण चांगल्या प्रकारे बोटाने मिक्स करून घ्यायचे। हे मिश्रण मुलांना दिवसातून 2 वेळा द्यायचं आहे, सकाळी जेवण झाल्यानंतर आणि रात्री झोपताना। हे चाटण दिल्यानंतर काहीही खायचं किंवा प्यायचं नाहीये। याने अगदी कमी वेळात मुलांची सर्दी कमी होते, कफ पातळ होऊन पडू लागतो, ताप सुद्धा कमी होतो आणि घशाचे जे इन्फेक्शन आहे किंवा जर खोकला येत असेल तर तो सुद्धा कमी होऊन लगेच आराम पडतो। असा हा सोपा घरगुती उपाय तुम्ही अवश्य करून पहा आणि याचा निश्चितच तुम्हाला खूपच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही। तर मित्रांनो, आजच्या दिवसासाठी एवढंच। पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वस्थ रहा, निरोगी रहा। नमस्कार।